पोलीस स्टेशन मध्ये मारणार वेळ आहे मी सांगितलं ना तुला, मी इथनं येणार पोलीस स्टेशन मध्ये मारणार मी घेऊन जातो ना तुला. टोटल किती आले होते तुम्ही? किती जण आले होते? सर्व काम काय करतात तुम्ही तिकडं गावात? ड्रायव्हर आहे, तू ड्रायव्हर. ते पळाले ते पळाले ते पॅसेंजर आहे, काय फॅशन डिझायनर पॅसेंजर पॅसेंजर त्यांना घेऊन आला होता तू? ते काय करतात तर? आणि आणि त्यांच्याने ते पावडर कुठून घेतला? पावडर नव्हती. काय होती तर? तुम्हीच बोलता राहू दे. माझं काय सुद्धा नाही, गेलं का माझं लायसन सोडायचं आहे. माझं काय सुद्धा नाही, माझं काय सुद्धा नाही, माझं काय सुद्धा नाही. काय झालं रे? ड्रग्स पुरवठा करतात? नाही नाही, काय सुद्धा नाही, बेना कामच पकडले. ती दुसरी पोर होती ना, ती पळून गेली, माझ्या नाव टाकायला लागली बेना कामच. कुठून आलात तुम्ही? ते किती जण आला तुम्ही? किती जण आलात? माझं काय नसतं, मला न्यायला लागलं. ड्रग्स कोणी आणला? हा, ड्रग्स कोणी आणलं? ड्रग्स नाही कोणी आणलं, काय सुद्धा नाही, फक्त सिगरेटचं पाकिट त्याच्यामुळे आलं. पण होता ना तुमच्याकडे? होता ना? हा, होतं नाही काय ना? सुद्धा नाही. माझं काय सुद्धा नाही, तुम्ही मला तुझं नाव काय? उमेश उमेश पुजारी, पुजारी, कर्नाटक. नाही करा. कराड. कराड. गोव्याला का कशाला आला होता? फिरायला? फ्रेंड म्हणून फ्रेंड आपण फिरायला वेळ जाताना यांनी गाडी आणली. गाडीमध्ये होते पावडर पिशवी. काय सुद्धा नव्हतं, फक्त ते पळाले कशाला तर? ते तिने मारायला मला पण मारायला उगाच मारतात कोण? गाडी जवळून ती मारतात. अरे तुला कोणी काय केलं अजून बसून? पुढे मागलं कसं मला वाटलं की बरं मी नाही बोलत. मी बसतो ना मी तुझ्या बोलत जवळ. जातो, पण मी एवढा फोन लावून स्वतः वाजवून मला मी ठेवतो. त्याला म्हणतो माझं काय ना मला फोन करा. सांगितलं ना बसतो तुला. सांगितलं ना. पुढं बघ, तुम्ही पळून जात नाही. पुढे नको.